कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. रोटरी क्लब तर्फेन पहिली महिला क्रिकेट स्पर्धा ओशियन क्वीन्स विजेते. कारवार रोटरी क्लब कारवार हेमगल वतीन आयोजित केलेली जिल्हास्तरीय महिला क्रिकेट स्पर्धा उत्साहात पार पडली. या रोमांचक स्पर्धेत ओशियन क्वीन्स कारवार संघान शानदार कामगिरी करून विजेतेपद मिळवले. जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या भागातल्या एकूण 10 संघांनी या स्पर्धेत सहभाग घेतलो. अंतिम सामन्यात उत्कृष्ट संघभावना आणि दमदार खेळाच्या जोराचेर ओशियन क्वीन्स संघान विजेतेपद मिळवले. उद्घाटन समारंभात जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आशिल्ले. तसेच डॉक्टर पौर्णिमा आर.टी. हेमी मान्यवर पाहुणे म्हणून उपस्थित आशिल्ले. समारोप समारंभात माजी आमदार रुपाली नाईक हेमी विजेत्याक पारितोषिक वितरण केले. बैकफुट पर जाके इसको कट करने की कोशिश, मुलाकातें सीधी गेंद ऊपर के रास्ता में, और ये 3 और के वास्तव है फोटो है ना सर 41 एक ओवर लग रहा है. पहली ओवर में 5 रन पर 2 विकेट गंवाने के बाद स्कोर कम लग रहा था, मगर यहाँ उसके बाद अच्छी बल्लेबाजी करते हुए दूसरे ओवर में 23 रन दिए. उसके बाद काफी अच्छी बल्लेबाजी करते हुए गेंदबाजी का सर्वश्री उसके पैसा वसूल अब उचालिए, ये बोलेंगे. रुक्मिणी ज्वेलर्स सदाशिवगड कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. अंकोला तालुक्यातल्या हट्टीकेरी हिंगा सुप्रसिद्ध 10 दिवस चालतो पंचग्राम आदिशक्ती श्री मारिकांबा देवी जत्रा महोत्सव सुरू झाला असून या जत्रा महोत्सवाक भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी सहभागी जाऊन देवीक हूट अर्पण करून विशेष पूजा केली. तसेच देवाचे दर्शन घेऊन सगळ्याला कल्याणासाठी भक्तिभावान प्रार्थना केली. या वेळार ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष सुभाष गुणगी, महिला मोर्चाच्या कार्यदर्शी सुजाता बांदेकर, प्रमुख दर्शन नाईक, निलेश नाईक, मंजा टाकेकर, विजेता नाईक, विवेक नाईक, नरेश नाईक, अदिती नाईक आणि इतर उपस्थित आशिल्ले. आलिशान घर आता कारवारा साकारची सुवर्ण संधी. कारवारात बाड शिवाजी कॉलेजा लागीं अत्याधुनिक सुविधान सजिल्ले फक्त 5 आकर्षक बंगल्यांचो खास प्रोजेक्ट. भक्कम आणि भूकंपरोधक RCC बांधकाम, आकर्षक सागवान लाकडाचे मेलामाइन पॉलिश मुख्य दरवाजा सहित उच्च दर्जाचे ब्रँडेड लॉक आणि संपूर्ण घरात मॉड्युलर इलेक्ट्रिकल स्विच. घरात फिट्रीफाईड टाइल्स फ्लोरिंग, जिन्यासाठी ग्रेनाइट फ्लोरिंग आणि स्वयंपाकघरात ग्रेनाइट प्लॅटफॉर्मसह स्टेनलेस स्टील सिंक. प्रत्येक बंगल्यासाठी स्वतंत्र कार पार्किंग आणि खिडकीसाठी UPVC अल्युमिनियम स्लायडिंग शटर. हॉलात टीव्ही, टेलिफोन आणि इंटरकॉम पॉइंट्स. तसेच बेडरूमात AC साठी विशेष व्यवस्था. बाथरूमात उच्च दर्जाचे सॅनिटरी वेअर, CP फिटिंग्स आणि हॉट कोल्ड शॉवर सुविधा मिळतली. मर्यादित बंगल्याचो हो प्रोजेक्ट तुमगेल्या कुटुंबासाठी सुरक्षित, आरामदायी आणि आधुनिक निवास. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. जगल बेटाचेर दुखाचो डोंगर.
दीक्षा पारवाडकर हिचेर अंत्यसंस्कार. कारवार. जोडा तालुक्यातली जगलपेठ हांची रहिवासी दीक्षा पारवाडकर ही गेलो गोंयांतल्या दोनापावला पणजी हांगा कारीन दुचाकीक धडक दिल्ल्यान दुर्दैवी मृत्यू जालो. या घटनेन सगळ्या जगलपेठ गावाचेर दुखाचो डोंगर कोसळ्ळा. दीक्षा ही 4 वर्सां पयलीं हॉटेल मॅनेजमेंटाचें शिक्षण घेवचे खातीर गोंयांत गेल्ली. तिणें आपलो कोर्स यशस्वीपणे पूर्ण करून गेल्ल्या 1 वर्साच्यान हॉटेलात ती काम करताली. मेहनती आनी जिद्दी स्वभावामुळे ती बेगीत स्थिर जाती आशिल्ली. ती गेल्या अकाली मृत्यूमुळे कुटुंबीय आणि गांवकारांमध्ये शोकाचे वातावरण पसरला. जगलपेठ हिंगा तिजेर अंत्यसंस्कार जाले. गावातल्या लोकांन उपस्थित रावन तिका श्रद्धांजली अर्पण केली. दीक्षाच्या मृत्यून एक होतकरू तरुणी गमेल्ल्याची भावना सगळीकडे जाती आसा. हलयाल दांडेली रस्त्याचेर मध्यरात्री अपघात. कारवार. हलयाल दांडेली रस्त्याचेर मध्यरात्री अपघात जाल्ली घटना घडली. हेल्मेट न घातिल्ल्यान अपघातात विद्यार्थ्यांचो मृत्यू जालो. मृत्यू जाल्लो विद्यार्थी जॉन वियानी जेम्स डिसोजा वय 17. उत्तर कन्नड जिल्ह्यात हलयाल दांडेली रस्त्याचेर ही घटना घडली. हेल्मेट न घालता दुचाकी चलयती आसतना विद्यार्थ्याले दुचाकी वयले नियंत्रण सुटिल्ल्यान रस्त्याच्या कडेन आशिल्ल्या उसाच्या शेतात पण विद्यार्थ्यालो मृत्यू जालो. दांडेली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. विभूती धबधब्याचेर दुर्घटना. तरुण पर्यटकालो बुडून मृत्यू. कारवार. अंकोला तालुक्यातल्या अचवे ग्रामपंचायत वाठारात विभूती धबधब्याचेर घडिल्ल्या दुर्घटनेत पर्यटकासाठी आयिल्ल्या एका तरुणालो बुडून मृत्यू जालो. मृत तरुणाची वळख तेलंगणा हंचो अजय शिलाम वय 24 अशी माहिती मेळ्ळा. मित्राबरोबर पर्यटनासाठी धबधब्याचेर आयिल वेळार उदकात उतरिल तेन्ना उदकाच्या खोलीचो अंदाज न आयिल्ल्यान अचानक घसरण बुडिल्ल्याची माहिती मेळ्ळा. घटनेच्या वेळार उपस्थित आशिल्ल्या लोकांन तत्काळ बचाव कार्य सुरू केले पण यश मेळना. खबर मेळताच अंकोलाच्या उदपालोवच्या दलाचे कर्मचारी घटनास्थळार पावन शोध मोहीम सुरू केली. अखेर तरुणालो मृतदेह भायर काढलो. या घटनेमुळे या वाठारात शोक कळा पसरिल्ली असून पर्यटकांमध्ये भयाचे वातावरण तयार झाला. या प्रकरणाची नोंद अंकोला पोलीस ठाण्यात केली असून पुढील तपास सुरू असा. या घटनेमुळे धबधब्यासारख्या पर्यटन स्थळाचेर सुरक्षा नियमाचे काटेकोर पालन करची गरज परत एक पटी अधोरेखित झाला. उदकात उतरताना लोकांनी जास्त काळजी घेवची विनंती अधिकाऱ्यांक केला. तुमगेले स्वप्न आसा हॉटेल व्यवस्थापना क्षेत्रात करिअर करची तर तुमच्यासाठी असा एक उत्तम संधी जेस्टो अकॅडमी. तुमगेल्या यशस्वी करिअरची सुरुवात करा. गोव्यातलो जेस्टो कुलिनरी आणि हॉस्पिटॅलिटी अकॅडमी 20 वर्षांपेक्षा जास्त अनुभव आणि विश्वास हिंग उपलब्ध असा. 3 वर्षाचो ॲडव्हान्स डिप्लोमा, 1 वर्षाचो डिप्लोमा आणि 6 महिन्याचे सर्टिफिकेशन कोर्सेस. फूड प्रोडक्शन, बेकरी, फ्रंट ऑफिस, हाऊसकीपिंग आणि बार टेंडिंग सारख्या वेगवेगळ्या क्षेत्रात विशेष प्रशिक्षण. शिका आणि कमया 100% नोकरी आणि उद्योगाचो प्रत्यक्ष अनुभव. मडगाव आणि डोनापावला हांगा सुसज्ज कॅम्पस. अधिक माहितीसाठी स्थिराची दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.